नमस्कार, आपण पाहताय SBN मराठी। मी आहे आपल्या सोबत वैष्णवी भस्मे। एक नजर टाकूयात आजच्या हेडलाइन्स वर। हेडलाइन प्रायोजक लक्ष्मीनारायण सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सर्व अत्याधुनिक सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा। इथे आहे सुसज्ज अद्ययावत ICU, मेडिकल पॅथ लॅब, 2D इको आणि डायलिसिसची सुविधा। नरेंद्र मोदी यांची संसदीय नेतेपदी निवड। राजनाथ सिंहांच्या प्रस्तावाला NDA घटक पक्षांकडून अनुमोदन। एकनाथ शिंदे, अजित पवार यांचाही पाठिंबा। नितीश कुमार, चंद्राबाबूंच्या उपस्थितीने धकधक संपली। उद्धव ठाकरे यांना आनंद असेल मला वाटत नाही, त्यांची मनधरणी करावी लागेल, सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील यांचे वक्तव्य। शरद पवारांनी 60 वर्ष मराठ्यांना चुना लावला, पण चुना लावणारा माणूस यशस्वी झाला, सदाभाऊ खोतांची जहरी टीका। येत्या 3-4 दिवसात मुंबईसह महाराष्ट्रात मान्सूनच्या सरी कोसळणार, हवामान खात्याचा अंदाज। मुंबईकरांना पुढील 48 तासात जोरदार पावसाचा इशारा। ठाणे, कोकणासह मराठवाड्याला येलो अलर्ट। मान्सूनच्या पार्श्वभूमीवर सांगलीत कृष्णा नदीत बचाव पथकाचे प्रात्यक्षिक। यावेळी नदीपात्रात बुडणाऱ्या व्यक्तीला तात्काळ सुरक्षितपणे वाचवण्याचे प्रात्यक्षिक महापालिका, अग्निशमन विभाग आणि आपत्ती मित्रांच्या माध्यमातून करण्यात आले। संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये अजित पवारांना मानाचं पान, थेट अमित शहांच्या उजव्या हाताला स्थान। उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची देवेंद्र फडणवीसांची विनंती, अमित शहांना अमान्य। सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय, लांबणीवर काम सुरू ठेवण्याचा सल्ला। NDA मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला ठरला। एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला प्रत्येकी एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रीपद, तर एकनाथ शिंदेच्या वाट्याला केंद्रात अवजड उद्योग खातं मिळण्याची शक्यता। एकनाथ शिंदेचे आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची चर्चा, निकालानंतर मुख्यमंत्र्यांना सर्वात मोठा धक्का बसण्याची चिन्ह। उदय सामंत जर प्रचारात कमी पडले असतील तर निलेश राणेंनी दाखवून द्यावं, मी देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार करणार, निलेश राणेंच्या इशाऱ्यानंतर उदय सामंत यांचा संयम संपला। हेडलाइन प्रायोजक लक्ष्मीनारायण सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सर्व अत्याधुनिक सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा। इथे आहे सुसज्ज अद्ययावत ICU, मेडिकल पॅथ लॅब, 2D इको आणि डायलिसिसची सुविधा।